नमस्ते. मी ॲपल बीटचा ज्यूस बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. 4 गाजर आहे छोटे छोटे, 1 वाटी पाणी घेतलंय, 1 बीट आहे, 1 ॲपल आहे सफरचंद आणि 1 इंच अद्रकचा तुकडा आहे. ॲपलची फोडं करून घेते जरा. ॲपल चांगलं मी गरम पाण्याने चांगलं मिठाने असं स्वच्छ धुवून घेतलंय. आता फक्त मी कापून फोडं करून घेते. ह्याच्यामध्ये बर्फ टाकायचं. काही ज्यूस मस्त छान झालाय ना, कलर पण छान आलाय. ऍपल बीट गाजरचा ज्यूस एकदम रेडी आहे. एक आता हे तू पी. एकदम पौष्टिक आहे. तू पी ना. पी पी. नाही तू पी. तू पी. पी पी पी. कसं झालंय? चांगलंय, मस्त झालाय. तुम्ही पण असं बनवा, मस्त एकदम बिना बर्फाचं. एकदम मस्त पौष्टिक. मुलं भाज्या बिज्या खात नाही तर असं आपण ज्यूस बनवून दिला तरी पण चालेल. आता गरमीतून एकदम छान झालाय. असा तुम्ही पण बनवा. काय मस्त झालाय. तू पिऊन बघ. गोड झालाय ना, बिना साखरेचा. बिना साखरेचा पण बिना साखर नाही तरी पण मस्त गोड झालाय. एकदम छान झालाय. तुम्ही पण बनवा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.